आज आपण करणार आहोत जिरा आलू। हाय फ्लेमवर पॅन गरम झाला आहे, त्यात 2 टेबलस्पून तेल ऍड करूया। हे 5 मीडियम साइजचे बटाटे बॉईल करून तुकडे करून घेतलेले आहेत। तेल गरम झाला आहे, गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। 1 टीस्पून जिरं टाकूया। जिरं तडतडलं की त्यात अर्धा टीस्पून हळद टाकून लगेचच बटाट्यांचे तुकडे टाकूया। नीट मिक्स करूया। बटाटे हळदीने व्यवस्थित कोट झाले आहेत। आता 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धणजिरं पावडर आणि 1 टीस्पून आमचूर पावडर टाकून नीट मिक्स करूया। आमचूर पावडर ऐवजी तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता। चवीनुसार मीठ ऍड करूया। ही भाजी एकदम झटपट होते। अशी चटपटीत भाजी मुलांच्या टिफिनसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे। मसाले छान कोट झाले आहेत। गॅसची फ्लेम लो वर करूया। 3 मिनिटं भाजी शिजू देऊया। 3 मिनिटं झालेली आहेत। बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करूया। मिक्स करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। चटपटीत जिरा आलू रेडी आहे।